नमस्कार. सर्वात अगोदर आपण इयत्ता 8वीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील पेज नंबर 1 वर दिलेल्या इंट्रोडक्टरी ऍक्टिव्हिटीज बघू. इंट्रोडक्टरी ऍक्टिव्हिटीज मध्ये आपल्याला क्रियापदाचे फुल फॉर्म आणि कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म म्हणजे शॉर्ट फॉर्म किंवा शॉर्टन्ड फॉर्म म्हणतो आपण त्याला, त्याबद्दल माहिती दिलेली आहे. या पहिल्या कॉलम मध्ये पूर्ण वाक्य जी आहेत त्या वाक्यांमध्ये क्रियापदाचे फुल फॉर्म्स वापरलेले आहेत आणि हा जो दुसरा कॉलम आहे या ठिकाणी क्रियापदाचे कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स वापरलेले आहे. बघा, फुल फॉर्म मधलं जे पहिलं वाक्य आहे आय एम बिझी, या ठिकाणी आय एम याला आपण शॉर्टन्ड फॉर्म मध्ये कन्व्हर्ट केलं तर याप्रमाणे आय एम बिझी असं झालं. त्यानंतर दे आर टायर्ड, या ठिकाणी आर चा शॉर्ट फॉर्म बघा, दे आर टायर्ड असं केलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे तिसरं वाक्य आहे ही इज नॉट कमिंग, यामध्ये दोन शॉर्टन्ड फॉर्म्स आपण वापरू शकतो. एक तर या प्रकारे करू शकतो, इज नॉटचा शॉर्टन्ड फॉर्म इजंट, किंवा ही इज हा जर भाग घेतला आपण तर त्याचा शॉर्टन्ड फॉर्म होईल ही इज नॉट कमिंग. ही इज न म्हणता ही इज नॉट कमिंग असं आपण म्हणतो त्यावेळेस. त्यानंतर बघा यू विल लाईक इट, यू विल ला कॉन्ट्रॅक्ट केलाय यू विल लाईक इट, ठीक आहे. त्यानंतर आहे शी विल नॉट लाईक इट, या ठिकाणी विल नॉटचा शॉर्ट फॉर्म वापरलाय बघा, वोंट. त्यानंतर आहे वी हॅड बीन फॉर अ ट्रिप, या ठिकाणी बघा वी हॅड ला कॉन्ट्रॅक्ट केलाय विड बीन फॉर अ ट्रिप. त्याच्यानंतर आहे इट मस्ट नॉट हॅपन अगेन, मस्ट नॉटचा शॉर्टन्ड फॉर्म आहे मसंट. दॅट वुड बी फाईन, दॅट वुड ला या ठिकाणी दॅट वुड बी फाईन असं केलंय. आणि त्या शेवटी आहे बघा डू आणि नॉट याचा शॉर्ट फॉर्म वापरला आहे दुसऱ्या कॉलम मध्ये डोंट असा. तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की पहिल्या कॉलम मध्ये वर्ब्सचे पूर्ण फुल फॉर्म्स आहेत आणि दुसऱ्या कॉलम मध्ये कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स किंवा शॉर्टन्ड फॉर्म्स किंवा ॲब्रिव्हिएटेड फॉर्म्स ज्याला आपण म्हणतो ते आहेत. दुसरी ऍक्टिव्हिटी बघू आता आपण. या ठिकाणी लिहिलं आहे बघा फिल अप द गॅप्स इन द टेबल बिलो. या टेबलमध्ये परत दोन कॉलम्स आहेत, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्मचा एक कॉलम आहे आणि फुल फॉर्मचा एक कॉलम आहे. आपल्याला काय करायचं आहे, ज्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म दिला आहे आणि फुल फॉर्मच्या कॉलम मध्ये ब्लँक आहे, रिकामी जागा आहे, त्या ठिकाणी फुल फॉर्म लिहायचा आहे. आणि जिथे फुल फॉर्म दिला आहे आणि कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म मध्ये काही लिहिलेलं नाही तिथं कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म त्या पर्टिक्युलर वर्बचा किंवा गोष्टीचा लिहायचा आहे. तर आपण सुरू करूया आता. बघा लेट्स याचा फुल फॉर्म असा होईल लेट अस. त्यानंतर शांट, शांटचा फुल फॉर्म आपल्याला करावा लागेल शाल नॉट. त्यानंतर दे हॅव फुल फॉर्म दिलेला आहे, याचा शॉर्ट फॉर्म लिहायचा आहे आपल्याला, पूर्ण दे लिहायचा. त्याच्यानंतर अपॉस्ट्रॉफी मार्क द्यायचा आणि व्हीई लिहायचं देव. परत फुल फॉर्म दिला वर नॉट, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म होईल याचा वरंट. त्यानंतर कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म दिलेला आहे वी आर, WEVARE आर. त्यानंतर कॅन नॉट फुल फॉर्म मध्ये दिलेला आहे, शॉर्टन्ड फॉर्म लिहू आपण आता याचा कांट. त्यानंतर व्हेअर इज, व्हेअर इजचा शॉर्टन्ड फॉर्म होईल व्हेअर्स. त्यानंतर व्हॉट आर, व्हॉट आर असा फुल फॉर्म होईल. आणि सर्वात शेवटी आहे देअर्सचा देअर इज. तर अशा रीतीने आपण पेज नंबर 1 वर दिलेल्या इंट्रोडक्टरी ऍक्टिव्हिटीज बघितल्या. आता आपण युनिट 1 मधली जी पहिली कविता आहे बी द बेस्ट, या कवितेवर आधारित वॉर्मिंग अप मधल्या ऍक्टिव्हिटीज बघू. सर्वात पहिले
चिटचॅट मध्ये जे दिलेले प्रश्न आहेत त्यांची उत्तरं बघू. त्यातला पहिला प्रश्न बघा. हॅव यू गॉट अ प्राइज इन एनी कॉम्पिटिशन? तुम्हाला कोणत्या कॉम्पिटिशन मध्ये प्राइज मिळाला आहे का, बक्षीस मिळालं आहे का? आपण म्हटलं येस, आय हॅव गॉट अ प्राइज इन अ सिंगिंग कॉम्पिटिशन. दुसरा प्रश्न, हाऊ डिड यू फील ॲट दॅट टाइम? तुम्हाला त्यावेळेस कसं वाटलं? याचं उत्तर आपण असं लिहिलं, आय फेल्ट व्हेरी हॅपी ॲट दॅट टाइम. तिसरा प्रश्न बघा, हॅव यू एव्हर फेल्ड इन युअर एफर्ट्स? तुम्हाला तुमच्या प्रयत्नांमध्ये कधी अपयश आलं का? आपण म्हणू येस, आय फेल्ड ऑन सम ओकेजन्स इन स्पाइट ऑफ ट्राइंग हार्ड. नेक्स्ट क्वेश्चन, डू यू थिंक वी शुड ऍक्सेप्ट सक्सेस ॲज वेल एज फेल्युअर? आपण यश आणि अपयश या दोन्ही गोष्टी स्वीकारायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं? आपण लिहिलं येस, we should certainly accept success as well as failure with the same spirit. Last question, what will be your reaction if you are not selected in a team? तुमचं जर टीम मध्ये सिलेक्शन झालं नाही तर तुमची रिॲक्शन काय असेल, तुम्हाला काय वाटेल? आपण पाचव्या प्रश्नाचं उत्तर लिहिलं, I will feel sad and upset if I am not selected in a team, but I will try harder to improve my performance and get selected the next time. पुढचा प्रश्न बघू आता. Read aloud the following sets of words. 4 सेट्स दिले आहेत इथे. प्रत्येक सेट मध्ये 4 शब्द आहेत. आपल्याला काय करायचं आहे बघा, या ए मध्ये दिलेले हे जे 4 सेट्स आहेत यांना या ठिकाणी बी मध्ये काय करायचं आहे बघा, रिअरेंज ईच ऑफ द अबोव सेट्स ऑफ वर्ड्स अकॉर्डिंग टू द इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर साइज ऑर ग्रोथ. हे जे 4 शब्द दिले आहे प्रत्येक ठिकाणी, यांना आपल्याला खाली त्यांच्या साईज नुसार चढत्या क्रमाने लावायचे आहे. म्हणजे सर्वात लहान गोष्ट सर्वात पहिले, त्यानंतर त्यापेक्षा मोठी गोष्ट, त्यानंतर त्यापेक्षा मोठी गोष्ट आणि सर्वात शेवटी सर्वात मोठी गोष्ट. म्हणजे असेंडिंग ऑर्डर मध्ये आपल्याला या प्रत्येक सेट मधले शब्द अरेंज करायचे आहे. पहिले आपण ए सेट मधले शब्द असेंडिंग ऑर्डर मध्ये अरेंज करू. स्ट्रीम, रिव्हर, सी आणि ओशियन. बघा यामध्ये सर्वात छोटा शब्द आहे स्ट्रीम आकाराने, मग रिव्हर आहे, मग रिव्हर पेक्षा मोठा शब्द म्हणजे सी आहे आणि सी पेक्षाही मोठी गोष्ट म्हणजे ओशन. आता बी बघू. हिल, स्टोन, माउंटेन आणि रॉक. सर्वात लहान शब्द म्हणजे स्टोन, त्यानंतर रॉक, त्यानंतर हिल आणि सर्वात मोठा शब्द म्हणजे माउंटेन. सी बघा, प्लांट, सॅपलिंग, ट्री आणि सीड. यामध्ये सर्वात छोटा शब्द आहे सीड, त्यानंतर सॅपलिंग, त्यानंतर प्लांट आणि शेवटी ट्री. शेवटचा सेट बघा डी, चाइल्ड, ॲडल्ट, बेबी, यूथ. इथे सर्वात लहान शब्द आहे बेबी, मग चाइल्ड, मग यूथ आणि शेवटी ॲडल्ट. तर अशा पद्धतीने आपण या 4ही सेट्स मध्ये जे शब्द दिले होते ते असेंडिंग ऑर्डर मध्ये अरेंज केले आहे. नंतरचा प्रश्न बघू आपण आता. सेकंड प्रश्न, इन युअर प्री प्रायमरी क्लासेस यू मस्ट हॅव लर्न द स्टोरी ऑफ द लायन अँड द माऊस. रीड इट इन इंग्लिश अँड फिल इन द गॅप्स युझिंग वर्ड्स गिव्हन इन द बॉक्स. सिंह आणि उंदीर यांची एक कथा दिलेली या ठिकाणी आणि या कथेमध्ये काही रिकाम्या जागा आहे. त्या रिकाम्या जागा आपल्याला या ब्रॅकेट मधल्या शब्दांचा वापर करून भरायच्या आहेत आणि शेवटी आपल्याला मॉरल ऑफ द स्टोरी म्हणजे या स्टोरीला जे टायटल आहे ते टायटल सुद्धा द्यायचं आहे. तर चला मग आपण आता रिकाम्या जागा भरून ही स्टोरी पूर्ण करू. आपण ही स्टोरी पूर्ण केली आहे. अ लायन वॉज स्लीपिंग इन अ फॉरेस्ट
a mouse started playing on him. The lion got up angrily. He caught the mouse and was ready to kill it. The mouse begged the lion to leave it and said that someday it would help the lion. The lion laughed and let it go. One day, the lion was caught in a net set up by hunters. He roared loudly as it tried too hard to escape. The mouse heard the lion and came. It chewed up the net with its sharp teeth and set the lion free. आणि मॉरल ऑफ द स्टोरी मध्ये आपण लिहिलाय की नेव्हर अंडर एस्टिमेट एनीवन, म्हणजे कधीही कोणाला कमी लेखू नका, कमी समजू नका.